नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांच्या माझ्या युट्यूब चॅनल रोशनीज क्रिएटिव्हिटी मध्ये। मित्रांनो, गुढी पाडवा येत आहे, तर गुढी पाडव्यानिमित्त आपल्याला काहीतरी क्रिएटिव्ह करायला हवं ना। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी छोटीशी गुढी कशी तयार करायची हे बघणार आहोत। ही गुढी तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवून बघा आणि कमेंट बॉक्स मध्ये फोटो शेअर करा। चला तर मग सुरू करूया।
आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब